मित्रांनो नमस्कार. मी शिवाजी पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आल्टोस महाराष्ट्र या चॅनलमध्ये. मी आलो आहे उजनी गावामध्ये. आपल्यासोबत आजी आहे. आजींना आपण ट्रीटमेंट दिली होती, तर आपण आजींनाच विचारू तर त्यांना काय फायदा झाला त्या ट्रीटमेंटचा. आजी, तुमचं पूर्ण नाव सांगा. मथुराबाई बाबुराव जगताप. मथुराबाई बाबूराव जगताप, गाव महारात आहे बाबा. महिले तुम्हाला काय त्रास होता? मला वचकं येत होतं. किती दिवसापासून? चांगले 2-2.5 महिने झाले तसं येतं वचकं. आणि लय प्रयत्न केले, सगळं काळं पडायचं. मी म्हणायचे नेमकं काय झालं का, पांगत काय मी जास्त पांगत होतं का? हां, मग पांगत होतं. दवाखाना सारखा चालू आहे. घे बाटल्या दवाखान्याच्या इकडच्या तिकडच्या, काही बरं झालं नाही. ते परत वचकं यायचं. हां, आणि मग आता काय करावं होते. मग असं संभाळणं तर नेलं केलं दवाखान्यात. बाटली घेतली तर मग आता बरं आहे. काही त्रास ही नाही. बाटली किती दिवसापासून घेतली तुम्ही? आता घे. आता तिला 15 दिवस झाले असे. 15 दिवसापासून तुम्ही 15 बाटली दिवसापासून. वापरताय. किती टक्के आराम वाटतोय तुम्हाला आता मला मस्त केलं होतं. तरी? निम कमी पडलं. 15 दिवसात. आता काही खाज वगैरे? आता खाज येत नाही, म्हणजे सुस्त झोपते. पण पहिलं आहे ना अशी खाज यायची, लई व्हायचं, झोपच येत नव्हती. इतके थोडे पायाला सुद्धा होतं. तळ पायाला याला त्याला नुसती खाज यायची. हरभरा झाकून आलं. हां, हरभरा झाकून आलं. तर तळ पायाला सुद्धा वचकं यायचं. अच्छा. मी म्हणते आता नेमकं काय झालं काय आता. तर मित्रांनो बघू शकता, आता काळे पडत ही आपली निघालं. श्री साई दिव्य आयुर्वेदा येथे मिळणारे जे औषधं आहेत, समजा आयुर्वेदिक आहे 100%. तर ही क्रीम आपण आजींना दिली होती, फंगल इन्फेक्शन जे झालं होतं त्यांना, त्यासाठी. तर खूप जबरदस्त रिझल्ट आहे. ज्यांना कोणा कुठलाही आजार असेल तर आमच्याशी संपर्क साधू शकता. आमचा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. एवढं बोलून 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.